येऊन पोचलो सॅम्पल फ्लॅट का आणि हे आहे आमची सॅम्पलला बसली आहेत. ही बघा मस्तपैकी आरामात बसली आहेत. बाल्कनी वगैरे आहे. ऐसपैस आहे रूम तुम्ही बघू शकतास. आणि 2 प्लॅटफॉर्म आहे. हे मास्टर बेडरूम आहे कारण ते का बाथरूम आहे. बघा ह्याचं आता पोझिशन आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. आज आम्ही इलो नवी मुंबई का आणि कारण पण स्पेशल आहे. थंबनेल बघून तुमका कळालंच असतात. तर माझ्या मित्रांनी पण पनवेल का रूम घेतल्या ना आणि हाय ते परवडणारे रूम आहेत. म्हणजे नवी मुंबई का रूम घेऊचे झाले तर लय महाग आहेत. पनवेल त्यातल्या त्या स्वस्त म्हणून माझ्या मित्रांचाही घेतल्या आणि माका सजेस्ट केल्या. तर मी हाय इलय बघूया कसे रूम आहेत काय आहेत ते सर्व आम्ही माहिती आमका पण मिळत आणि आमच्याबरोबर आम्ही तुमका पण सांगू. म्हणजे तुमका जर नवी मुंबई घेऊचा असत राहू का तर तुम्ही येऊ शकता. तर आता आहे आम्ही इलो यांच्या ऑफिस का पहिले त्या ऑफिसची सर्व माहिती घेणार. त्याच्यानंतर आम्ही साईट का जाणार साईट व्हिजिट करूसाठी. तर चला आमच्याबरोबर लेट्स गो गाईज. मध्ये जातो आणि हे त्यांचं ऑफिस आहे SA रियालिटी म्हणून. तर तिकडे आतमध्ये जातो आणि आपण बघूया त्यांची माहिती घेऊया प्लस सॅम्पल फ्लॅट वगैरे त्यांची साईट पण बघू. नमस्कार. प्रॉपर्टी बघायची का तुम्हाला? हां तुमचं नाव काय? माझं नाव लक्ष्मण कोयंडे. असं मी सरांना बोलवतो. ओके ओके चालेल. हे बसू नका चला केबिनमध्ये जायचं. मॅडम का भेटूचा तुम्ही आपलं काय बसून शान घेतास की काय. चला. नमस्कार. काय नाव तुझं? माझं दीपाली कोयंडे. ओके. आणि आता कुठून आलात? आम्ही डोंबिवलीवरून आलो. ओके. मग आता इकडे प्रॉपर्टी पनवेलमध्ये बघायचे. ओके ओके. प्रॉपर्टीबद्दल जर सांगायचं झालं ना, हा आपला प्रोजेक्ट आहे जय मल्हार अपार्टमेंट म्हणून, जो की आपल्या इथे 4th फेजचं काम चाललेलं आहे. MSRDC रेरा रजिस्टर आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्याही नॅशनल बँकेतून 90 ते 95% आपण लोन करून देतो. सगळ्या नॅशनल बँका आपल्याला टायअप आहे. बघायला गेलं तर आपला हा 4था फेज आहे. त्यामध्ये टोटल आपण 4 टॉवर्स बांधत आहोत आणि एक सुंदर असा व्ह्यू पण आपल्याला ह्या प्रोजेक्टमध्ये बघायला भेटतो. म्हणजे बघायला गेलं तर अम्युनिटीज पण दिलेल्या आहेत लाईक गार्डन, चिल्ड्रन्स प्ले एरिया, सिनियर सिटी एरिया. एक बॅक साईडला एक तळ आहे त्याला पण आपण गजोबो सिटिंग अरेंजमेंट वगैरे करून देतो. आणि बघायला गेलं तर हायवेला टच प्रोजेक्ट आहे. लोकलचं स्टेशन आपल्याला जवळ भेटतंय. तिथून कनेक्टिव्हिटी सुद्धा सुंदर आहे. मार्केट वगैरे या सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर्टीपासून जवळ आहेत जर बघायला गेलात तर. आतमध्ये जर बघायला गेलं तर साधारणपणे असा व्ह्यू असणार आहे प्रॉपर्टीचा. म्हणजे अशा प्रकारच्या बिल्डिंग्स असेल सेम अशा स्ट्रक्चर असणार आहे. त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळ्या गोष्टी आपण अशाच दिलेल्या आहेत बघायला गेलात तर. इथे आपण 1 BHK वगैरे असं पद्धतीने आपण लेआउट वगैरे केलेले आहे. प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगचे फ्लॅट्स वगैरे आपल्याकडे आहेत. आम्हाला ती साईट बघायला मिळेल ना? आणि सॅम्पल फ्लॅट पण आहे ना? हो सॅम्पल फ्लॅट पण आपला रेडी आहे आणि आपण आता एकदा साईट बघूयात. ओके ओके चालेल. हां चालेल. यश तुमच्यासोबत येतील तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपर वगैरे साईट वगैरे दाखवतो. एकदा बघून घेऊया. ओके ओके थँक्यू. मंडळी आता गाडीत बसलो आम्ही आणि प्रोजेक्ट बघू जातो. चला लेट्स गो गाईज. जे आपलं राईट हँड साईडला दिसतंय ते आपलं नवी मुंबईचं इंटरनॅशनल एअरपोर्ट. ओके ओके. हे एअरपोर्ट आहे बघ इकडे आहे. ते आपलं इंटरनॅशनल एअरपोर्ट चालू होतं. हां चालेल. म्हणजे जवळच एअरपोर्ट आहे. टेन्शन नाही. प्रॉपर्टीपासून 15 मिनिटाच्या अंतरावरती आपलं एअरपोर्टच आहे. हां भारी आहे. डायरेक्ट विमानाने जायचं. हो आहे यायचा पण हे इंटरनॅशनल आहे वाटतं. हा जो हायवे तो JNPTचा हायवे जो JNPTचा. हा येस JNPTचा जो की आपला विदाउट सिग्नल आपल्या प्रोजेक्टपासून 5 मिनिट्सच्या अंतरावरती आहे. ओके चांगला आहे. 5 मिनिटावरती आपल्याला डिरेक्टली मुंबईची कनेक्टिव्हिटी पण भेटते. हां हां हां. आणि जवळच एअरपोर्ट आणि हे इंटरनॅशनल आहे ना एअरपोर्ट? इंटरनॅशनल सगळ्यात मोठा ब्रँड आहे. कुठला हे मॅरेथॉन ना? मॅरेथॉन टेक्झॉन हे ऍक्च्युली इकडे का आले सर का आता ही जी आहे ती नवी मुंबईची आता डेव्हलपमेंट चाललेली आहे. ओके. जे जशी जशी नवी मुंबईची डेव्हलपमेंट होईल तसे मोठे मोठे बिल्डर हे मुंबईमधून हे नवी मुंबईमध्ये यायला लागले. जे पळसे भाट्यापासून चौकपर्यंत जे आता इकडची जी डेव्हलपमेंट चालली ना ती सगळी 2.0 म्हणजे मुंबई 3rd मुंबईमध्ये चाललेली आहे. महामुंबई. बरोबर. आजूबाजूला आपल्या इकडे पुढे डीमार्ट दिसेल, रिलायन्सचा स्मार्ट मार्ट दिसेल जे की आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर मधला सर्वात मोठा डीमार्ट आहे. हां डीमार्ट दिसलं. पनवेलमधलं सर्वात मोठं डीमार्ट. पनवेलमधलं सर्वात मोठं डीमार्ट. ओके. आणि इथून आपला प्रोजेक्ट फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. हां हां.
हा जो स्पॉट आहे या स्पॉटचं नाव पळसे फाटा आहे, जो की पळसपे नवी- फाटा. जो की हा जो पळसे फाटा आहे तो नवी मुंबईचा एक सेंटर पॉईंट झालेला आहे. हा, इथून की आपण कोणाला कोकणात जायचंय गावी जायला आपला डिरेक्टली इथून गोवा हायवे जवळ आहे. हा. कोण सातारा सांगलीत असेल त्यांना हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि ओल्ड हायवे जवळ असेल. ओके. म्हणजे आपण इथून इव्हन मुंबईला जरी जायचं असेल जॉबला तरी आपल्या इथून एकदम इझी आहे. आणि इव्हन तरी तुम्हाला जॉबला जायचं तरी पण तुम्ही एकदम इझिली इथून ऍक्सेस करू शकता. हा. आता आपण सर एंटर केले आपल्या या टाउनशिपच्या आतमध्ये आलेलो आहे. ओके ओके. पूर्णपणे आपली सर इकडे जी टाउनशिप आहे ती 15 एकरची इकडे माझी टाउनशिप आहे. त्याच्यामध्ये हळूहळू आपण डेव्हलप करतोय. आता माझं इकडे 7 एकर मी डेव्हलप करतोय. तर इथे 10 वर्ष मी याच जागेवरती काम करणार का तर या जागेची जशी डेव्हलपमेंट आहे आणि ॲप्रिसिएशन आहे. ऑलरेडी तुम्ही आता बघताय की इकडे लोक राहतात आहे सगळे. तुमचं ट्रान्सपोर्टिंग ट्रॅव्हलिंग मार्केट एरिया स्कूल कॉलेज हॉस्पिटल हे सगळं आपल्या इथून वॉकिंग डिस्टन्सला आहे. त्याच्यामुळे हे सगळे लोक आता इथे स्टे ऑलरेडी इकडे बघाल ना तर एक 6 ते 7 हजार लोक राहतात आहे. आणि आता माझं 4 बिल्डिंगचं काम चाललंय. म्हणजे अजून इन फ्युचर सर इकडे बघाल ना तर एक 2 ते 3 हजार पब्लिक इकडे ऑलरेडी राहायला यायचं. म्हणजे आपलं एक मोठी टाउनशिप आपण इकडे बिल्ड करतोय. ओके. आपला प्रोजेक्ट आहे. याचं लँड पार्सल बघाल तर 15 एकर आपण इकडे जागा घेऊन ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपण 7 एकरमध्ये सर डेव्हलपमेंट करतो. इकडे जर बघाल तर आता जवळजवळ 6 ते 7 हजार पब्लिक राहत आहे. आणि आपण एक अजून 4 बिल्डिंगचं इकडे कन्स्ट्रक्शन चालू केलेलं आहे. जे येणार आहे अजून एक 6 ते 15 वर्ष आपण या जागेवरती काम करणार. रिझन काय का तर इन फ्युचरची डेव्हलपमेंट आहे आत्ताची डेव्हलपमेंट. आता इथे सगळीकडे बघाल इकडे लोक वगैरे राहतात आहे. म्हणजे इथून स्कूल कॉलेज हॉस्पिटल हे सगळं आपल्या इथून नियर बायचं आहे. एकदा आपण बिल्डिंगचं लोकेशन बघूया तिथे पुढे जाऊन आणि नंतर आपण डायरेक्ट सॅम्पल फ्लॅट वरती जाऊ. ओके ओके चालेल. बिल्डिंग आहे ना याचं आता पोझिशन आहे. याचं आता position आहे. रजिस्ट्रेशन वगैरे सगळं सोल्ड आउट झालं याच्यामध्ये. आणि आता अपकमिंग आपला तिकडे आपण लॉन्च केलाय. तर हे सोल्ड आउट आहे. हा येस हे सोल्ड आउट झालेलं आहे. ओके. तर आता आपण पुढे कन्स्ट्रक्शन चालू केलं. त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या कमी बजेटमध्ये एक स्वतःचं घर आपल्या या नवी मुंबईमध्ये घेता येईल. चालेल चालेल बघूया. आणि ह्या बिल्डिंग मध्ये लोक राहायला आले ना. हा ह्याच्यामध्ये राहू का येईल. आणि ह्याच्यात रजिस्ट्रेशन फुल झालं सर्व. आणि आता त्या 2 महिन्यामध्ये आपण पोझिशन देतो. आणि आपला जो अपकमिंग फेस आहे जिथे की आपण आता घर सेलिंग चालू केलेले ते हे प्रोजेक्ट आहे तो संपूर्ण इकडे आपलं सेलिंग चाललेलं आहे. एक 4 बिल्डिंगचा इकडे पण आपण एक प्रोजेक्ट करतोय उभा. त्याच्यामध्ये एक जवळजवळ तुमच्या सगळ्या काय अमेनिटीज म्हणजे गार्डन चिल्ड्रन प्ले एरिया सिनियर सिटीजन एरिया एक लेक नॅचरल लेक देतोय. त्याच्या होते आपण गजबो सिटिंग एरिया वगैरे देतोय. एक सगळ्या प्रकारच्या अमेनिटीज. गजबो सिस्टम गजबो गजिबो म्हणजे नाही का वॉटर आपण त्याच्या आतमध्ये बसलो गजीबो ते. हा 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 हा. स्विमिंग पूल छोटा गोल होणार. ओके ओके. आणि हे तलाव होणार आहे का इकडे करणार. बॅक साईड लेक इकडे काहीच नाही हा हा ओपन स्पेस होणार आहे इकडे बॅक साईड. म्हणजे हे प्रोजेक्ट लय मोठा. हां ॲक्च्युली टाउनशिप आपण खूप मोठी डेव्हलप करतो. रिझन काय तर फ्युचरची डेव्हलपमेंट आहे आत्ताची चालू आहे ती डेव्हलपमेंट. हो हो. तर म्हणजे आता आम्ही येऊन पोचलो सॅम्पल फ्लॅट का. आणि ही आहे आमची सॅम्पलला बसली आहेत. ही बघा मस्तपैकी आरामात बसली आहेत. बाल्कनी वगैरे आहे. ऐसपैस आहे रूम तुम्ही बघू शकतास. हे बघा रूम बिम सर्व ऐसपैस रूम हा. आणि असंच बनवून देणार काय फर्निचर वगैरे. आपण रॉ फ्लॅट देतो सर. ओके. फर्निचर ज्याला कोणाला पाहिजे असेल बनवून तर त्याची वेगळी करू जाते. कसं असतं सर. नाही समजलं. आणि नाही मी आपल्या मस्करी केली. दिलं तर बरं होईल. हां आम्हाला म्हणजे मंडळी फक्त हे तुमका सॅम्पल फ्लॅट फक्त दाखवतो. म्हणजे असोच येणार पण तुमका हे फर्निचर वगैरे नाही येणार. बरोबर ना. हे बघू किचन बघूया. किचन असणार आहे. तर मंडळी हो किचन हा. हे बघा दीपाली बघ किचन मस्तच आहे अगदी. ऐसपैस आहे एकदम. आणि 2 प्लॅटफॉर्म आहेत. एल शेप मध्ये हवं हां हां एल शेप मध्ये हवा असला तरी पण भेटतात. 2 आहेत. म्हणजे 1 नंबर प्लॅटफॉर्म आणि 2 नंबर. डोंबिवलीसाठी इकडून नवी मुंबईसाठी इकडून प्लॅटफॉर्म असे 2 प्लॅटफॉर्म दिलेले आहेत त्यांच्याने. तर हे बाथरूम आहे ना. हा इकडे आपल्या कंबामध्ये पहिले संडास बाथरूम आहे. ओके ओके कॉमन आहे. आणि बेडरूम मध्ये मास्टर बेडरूम कॉमन वॉशरूम. म्हणजे एकच बेडरूम आहे. एका पण मास्टर बेडरूम केला. अरे शाबाश. चला बघूया. तर यांचं हे मास्टर बेडरूम म्हणजे बेडरूम हा पण त्यांच्याने मास्टर बेडरूम दिले ना. आणि हे बघा वॉशरूम टॉयलेट असेल आपला. हे वॉशरूम हा आणि बाथरूम दोन्ही असा मस्तपैकी एकत्र करून दिलेला. आणि आपला पूर्ण स्पेशल असा बेडरूम दिलेला आहे. हां मस्तच अगदी प्रश्नच नाही. 1 नंबर सर्व. आणि ऐसपैस आहे व्यवस्थित अगदी. हां तो पण सॅम्पल फ्लॅट हा पण ह्यो फर्निश नाही. हे तुम्ही बघू शकतास. ह्यो हॉल हा भलो मोठो. त्याच्यानंतर आतमध्ये भावी चल दाखव काय काय ते.
हे बाथरूम आहे इकडे. त्याच्यानंतर इकडे किचन आहे. 2 प्लॅटफॉर्म आहेत, एक वेस्टर्नला जाणार आणि एक सेंट्रलला जाणार ट्रेन. आणि हो बेडरूम आणि हो मास्टर बेडरूम आहे, कारण ते का बाथरूम आहे बघा. तर खरंच मस्त आहे प्रॉपर्टी. चला बघितलंस ना, सेमच आहे, फक्त हे फर्निश नाही, तो फर्निश आहे. म्हणजे फर्निश केल्यानंतर तुम्ही पैसे खर्च केल्यानंतर असा लुक तुमका भेटू शकता. चला तर मित्र, आता इकडे कनेक्टिव्हिटी कशी आहे ती सांग, म्हणजे आमका पण कळत आणि आमच्या सबस्क्रायबर जे नवीन आहेत त्यांना घेऊचा असला तर त्यांना पण कळेल. जे आपलं अपकमिंग स्टेशन आहे तेही आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 800 मीटरच्या अंतरावरती आहे. कुठलं? मोहपे स्टेशन, जे की पनवेल टू कर्जतची लाईन चालू होते. मोहपे तर तेही स्टेशन आपल्यापासून जवळ आहे. दुसरी गोष्ट बघाल तर प्रोजेक्ट पासून मगाशी बोललोच आपण, स्कूल कॉलेज हॉस्पिटल हे फक्त 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सलाच होतं. दुसरी गोष्ट मार्केट आपल्याला 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. रिक्षा स्टॉप, बस स्टॉप हे 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आता टाउनशिपमध्ये ही जी लोक राहतात यांची जे ट्रान्सपोर्टिंग आहे ते आता शेअरिंग ऑटोज आणि NMTच्या बसेस त्यांनीच होतं. आणि आता लवकरच आपल्याला इकडे लोकलची कॅरेक्टरी वॉकिंग डिस्टन्सला येते सर. ते जेव्हा स्टार्टिंग लोकलचे स्टेशन चालू होईल तेव्हा आपल्या प्रोजेक्टचे रेट पण वाढतील. तेव्हाचे लोक राहतात, ज्यांनी घर घेतले त्या लोकांचं घरांचं ॲप्रिसिएशन पण वाढतं. प्रोजेक्टमध्ये आता लोक राहूक पण येतात आणि अजून प्रोजेक्ट ह्यांचे चालू आहेत, म्हणजे बिल्डिंगचं काम वगैरे अजून चालू आहे. म्हणजे प्राईसच्या मनाने आणि सर्व बाईच्या मनाने आणि इकडचे फॅसिलिटी वगैरेच्या मनाने सर्व एकदम व्यवस्थित आहे. तुमचा पण बजेट कमी असत आणि चांगली प्रॉपर्टी हवी असली तर तुमच्यासाठी हे एक चांगलं ऑप्शन आहे. मी वरती नंबर देते, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देते, तुम्ही कॉल करा आणि अजून इन्फॉर्मेशन घ्यावा. प्लस तुम्ही येऊन ह्यांका भेटू पण शकतास, तुमचा साईट बघू पण शकतास तुम्ही. तर त्यामुळे तुम्ही नंबर देताय आणि सर्व तुम्ही चौकशी करून कागदपत्र चेक करून तुम्ही इकडे रूम घेऊ शकतास. आणि डॉक्युमेंट्स वगैरे त्यांचे सर्व क्लिअर आहेत, ते सर्व बघून तुम्ही ही साईट पण बघू शकतास, हे प्रोजेक्ट तुम्ही बघू शकतास आणि तुमका हवी तर तुम्ही परचेस करू शकतास. डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती नंबर देतो, तुम्ही कॉल करू शकतास आणि यशला पण भेटू शकता. साईट व्हिजिट यश देऊ शकतो. चला यश. मार्केट एरिया जो की मी तुम्हाला बोललो की प्रोजेक्ट पासून 1 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सला आपल्याला मार्केट एरिया भेटते. हा पूर्ण मार्केट एरिया आहे. शेअरिंग ऑटो स्टॉप आहेत जे की डायरेक्टली पनवेल स्टेशन आणि जे अपकमिंग स्टेशन आहे तिकडे जातात. दुसरी गोष्ट म्हणजे NMTचं बस स्टॉप इथेच आहे आपल्याला 1 मिनिटाच्या अंतरावरती. म्हणजे सगळे जे ट्रान्सपोर्टिंग वगैरे आहे कनेक्टिव्हिटी एकदम स्ट्रॉंग कनेक्टिव्हिटी. 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सला तुम्हाला स्कूल कॉलेज हॉस्पिटल आहे. हा बघूया, दाखवतो तुम्हाला पण, म्हणजे तुमका पण अंदाज येत. म्हणजे बघा तर आपल्या लेफ्ट हँड साईडला प्रोजेक्ट पासून मी जे बोललो 2 मिनिटाच्या अंतरावरती स्कूल कॉलेज हॉस्पिटल. शिवाजी महाराजांची युनिव्हर्सिटी आहे सर. युनिव्हर्सिटी आहे, खूप मोठी मुंबईची नामांकित युनिव्हर्सिटी आहे. म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. वॉकिंग डिस्टन्सला चालत येऊ शकतो आपण. आणि त्याला लागूनच लगेच सेंट वेलफेअरची स्कूल पण आहे सर, जी की CBSE पॅटर्न आहे. ओके. आणि याच्यामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल पण आहे. स्कूल कॉलेज हॉस्पिटल सर्व जवळ आहे. काय पोरा पण होती का कॉलेज कुमारिका सर्व कॉलेज वगैरे एकदम जवळ आहे. भावी तुम्ही येशाल ना ह्या युनिव्हर्सिटी का? भावी एकदम चालत येत, कारण इकडेच तो प्रोजेक्ट आहे आणि याच्या मागेच इकडे हे आहे स्कूल कॉलेज. आणि समोर तिकडे डिमार्ट वगैरे ते पुढे आहे. 5 मिनिटावर डिमार्ट वगैरे आहे. म्हणजे आपण माथेरानला गेल्यानंतर कसं टायगर पॉईंट इकडे आहे, त्याच्यानंतर ते कुठल्या असे पॉईंट असतात तसेच जवळ पॉईंट आहेत, पूर्ण 7-8 पॉईंट आहेत. हा मुंबईचा रोड आहे अटल सेतूचा. म्हणजे हा डायरेक्ट अटल सेतूला जाऊन मिळतो. आपण 45 मिनिट्स मध्ये एक मुंबईला जाऊ शकतो. ओके. तुम्ही डायरेक्ट अटल सेतू का जाऊ शकता, तुम्ही कनेक्टिव्हिटी आहे. प्रोजेक्ट बघून आम्ही घरात गेलो आणि ह्यो जो प्रोजेक्ट आम्ही बघितलो तो पनवेल स्टेशन पासून 15 मिनिटाच्या अंतरावर हा. आणि विशेष म्हणजे महारेरा रजिस्टर आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास बुक करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय, प्लस डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर दिलाय, तुम्ही कॉल करून अधिक चौकशी करू शकतास किंवा साईट व्हिजिट करू शकतास. आणि आवडला तर तुम्ही नंतर बुक करू शकतास. तर हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा आणि जावा पनवेल पण आपलाच असा. बाय.